नमस्कार, मी रितेश देशमुख. स्टार प्रवाहाने मला इथं बोलवलं आणि माझ्या हातात दिली छत्री. म्हणाले काहीतरी मोठं करायचंय. पण आता एकाच छत्रीत काय मोठं करणार आहेत? बडा मी एक्साइटेड, बघूया. This is the record for the largest umbrella image. I can confirm that it is 1,446 umbrellas, which makes it a new Guinness World Records title. You are officially amazing. Congratulations to you. मराठी फिल्म इंडस्ट्री किंवा एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये असं माझ्या तरी माहितीमध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. सो आय थिंक कॉंग्रॅच्युलेशन्स टू यू वन्स अगेन की तुम्ही हा अटेम्प्ट केला अँड समथिंग दॅट यू डुईंग ऑन अ ग्लोबल स्केल. याच्यापेक्षा मोठं काहीच होऊ शकत नाही. आणि खरं म्हणजे हे करायला सुद्धा वेळ लागतं आणि ते वेळ स्टार प्रवाहामध्ये पण आहे आणि आमच्यात येते. हा जो गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स निर्माण केला आहे हा प्रत्येक मराठी माणसासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. जेवढं प्रेम तुम्ही चित्रपटगृहात जाऊन पाहिले आणि पाहून दिलंय तसंच आणि तेवढं किंवा त्यापेक्षा जास्त प्रेम घरी बसून आरामात परिवाराबरोबर टी व्हीवरती स्टार प्रवाहावरती 20 तारखेला 7 वाजता प्रेम द्यावं. थँक्यू.